किती तूप? 1.5 लिटरला 1.5 लिटर, 1.5 किलोला 1.5 लिटर. 1.5 किलो शिरा आहे. 1.5 किलो शिराला 1.5 किलो तूप, साजूक तूप. साजूक गोवर्धन साजूक. 5 किलो आणल्यामुळे माप घेऊन टाकते. 1 किलो रवा आहे ना? हा 1 किलो. 1 किलो डब्याचं. अर्धा किलो. हा अर्धा किलो. 1.5 किलो घ्यायचं बरं ना. रवा जाड घ्यायचं का बारीक घ्यायचं? बारीक एकदम पण बारीक नाही. 2 नंबर मध्ये घ्यायचं. 2 नंबर. त्याला तूप सुटोपर्यंत हलवत राहायचं. कमीत कमी 20 मिनिटं तरी. 20 मिनिटं हलवायचं. हलकं होईपर्यंत. सव्वा 2 लिटर दूध. आणि हे काय कलर टाकला का याच्यात? पाइनएप्पल बनवायचं म्हणून येलो कलर. पायनॅपलसाठी येल्लो कलर. बाय. किती आहे? किती पायनॅपल? 2 आहे. 1 किसला आणि 1 कटिंग केलंय. अच्छा. राजा थोडा भाजायचा. ह्याच्यामध्ये भाजून घ्यायचं काय पहिला? थोडा आंबटपणा मोडून जातो. हां. त्याच्यावर रवा जरा फुलला आहे ना चांगला? रवा चांगला भाजला ना मग रवा चांगला